नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे। फिश म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी येतं। मग ते फिश फ्राय केलेलं असू देत, ग्रेव्ही मधलं असू देत किंवा सारातलं फिश असू देत। पण जेव्हा फ्राय फिश असतं तेव्हा ते वरून क्रंची क्रिस्पी आणि मस्त असं आतून सॉफ्ट फिश असेल तर खाताना किती सुंदर लागते नाही का? म्हणजे ते खूप खातच राहावं असं वाटतं। तर अशा प्रकारचे फिश आपण कसे भाजायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। आणि आज जे मी फिश फ्राय बनवलेले आहे त्यासाठी मी अजिबात खूप काही साहित्य वापरलेलं नाही, पण हां, एक फिश फ्राय मसाला मात्र मी नक्की वापरलेला आहे आणि तो फिश फ्राय मसाला अगदी अप्रतिम चवीचा आहे। म्हणजे हा मसाला जर का तुम्ही वापरला तर इतर कुठलाही मसाला घालण्याची तुम्हाला गरज नाही। अगदी अप्रतिम चवीचा घरगुती पद्धतीने बनवलेला असा मस्त असा फिश फ्राय मसाला मी आज वापरणार आहे आणि त्याची चव इतकी अप्रतिम आलेली आहे ना की मला दुसरे कुठले मसाले वापरायची गरजच लागली नाही। तर हा मॅजिक मसाला मी कसा आणलेला आहे, कुठून आणलेला आहे हे व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणारच आहोत। शिवाय आज मी तुम्हाला काही छोट्या टिप्स देणार आहे जेणेकरून फिश फ्राय करताना आपलं ते क्रंची क्रिस्पी आणि आतून मस्त सॉफ्ट असं फिश होईल। सो खाताना सुद्धा आपल्याला ते खूपच छान लागेल। तर छोट्या छोट्या टिप्स आहेत आपण आजची रेसिपी बघणार आहोत आणि त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्या आजच्या या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया। तर इथे मी घेतलेला आहे पापलेट फिश, हा शेपटाकडचा भाग घेतलेला आहे आणि फिशला मी मीठ लावून ठेवलेला आहे 10 मिनिट आधी। असं केल्यामुळे मीठ जे आहे ते फिशमध्ये चांगलं ॲब्झॉर्ब होतं। आता यावर आपण 4 चमचे कोकम आगळ लावून घ्यायचा आहे। जर कोकम आगळ नसेल तर लिंबू किंवा चिंचेच्या पाण्याचा वापर केला तरी चालेल। वरच्या बाजूने अगदी व्यवस्थित सगळीकडे कोकम आगळ लावून झाल्यानंतर याची बाजू जी आहे ती उलटी करून दोन्ही साईडला व्यवस्थित कोकम आगळ लावून घ्यायचं आहे। तर आता हे फिश एक 10 मिनिट आपण ह्या आगळमध्ये ठेवून घ्यायचे आहेत आणि तोपर्यंत आपण आजचा मॅजिक फिश फ्राय मसाला बघूया। तर आज इथे मी कोकणमाठ यांचा फिश फ्राय मसाला वापरणार आहे। तर हा मसाला सावित्री महिला बचत गट, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग इथे बनलेला आहे। पण हा मसाला मी डोंबिवलीला ठाकूरवाडी येथे घेतलेला आहे। तर डोंबिवली वेस्टला ठाकूरवाडीला कोकणमाठचं शॉप आहे आणि त्या शॉपमध्ये मी हा मसाला घेतलेला आहे। हा मसाला अगदी नैसर्गिकरित्या बनवलेला आहे। यामध्ये कोणतेही ॲडेड प्रेझर्वेटिव्ह किंवा आर्टिफिशियल रंग नाही। अगदी नॅचरल मिरचीपासून अगदी घरगुती पद्धतीने बनवलेला हा मालवणी मसाला आहे। कोकणातील महिलांनीच बनवलेला हा मसाला आहे, त्यामुळे याची चव जी आहे ती अप्रतिम आहे। शिवाय हा मसाला वापरतेवेळी आपल्याला इतर कुठल्याही मसाल्याची गरज लागत नाही, इतका अप्रतिम चवीचा हा मसाला आहे। त्यामुळे कोकणमाठमधून तुम्ही हा मसाला नक्की खरेदी करा। तर फिशला सगळीकडे कोकम आगळ लावून झाल्यानंतर यावर मी कोकणमाठ यांचा फिश फ्राय मसाला 2 चमचे लावून घेणार आहे। मसाला अगदी व्यवस्थित दोन्ही साईडला कोट करून हे फिश आता मी व्यवस्थित अरेंज करून घेतलेले आहेत। यावर आता आपण मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे, म्हणजे चवीमध्ये अजूनच एक छान भर पडेल। कोथिंबीर लावून झाल्यानंतर हे जे फिश आहे हे 10 मिनिट मी असंच मॅरिनेट करत ठेवणार आहे। तोपर्यंत आपण वरचं जे कोटिंग असतं ते बनवून घेऊया। वरील कोटिंग आपल्याला क्रंची आणि क्रिस्पी हवं असतं, त्यासाठी मी 4 चमचे आपला नॉर्मल घरातला रवा आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेऊन त्यामध्ये 1 चमचा कोकणमाठ यांचा फिश फ्राय मसाला घालून घेणार आहे। त्यानंतर छान असं मिक्स करून घेऊया आणि आपलं जे कोटिंगसाठी पीठ पाहिजे ते तयार झालेलं आहे। यापुढे आपण फिश फ्राय करण्याच्या छोट्या टिप्स बघूया आणि फिश फ्राय करायला घेऊया। तर सुरुवातीला काय करायचं आहे, फिश आपण जे मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे ते अशा प्रकारे कोटिंग पिठामध्ये बुडवून घ्यायचे आहेत। पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे फिशला, तरच फिशला कुरकुरीतपणा येईल।
तर इथे तुम्ही बघू शकाल तर मी असं व्यवस्थित पीठ लावून घेतलेलं आहे. हलकंसं टॅप करून घेऊया म्हणजे एक्स्ट्राचं पीठ खाली पडेल. पॅन मीडियम हीटवर गरम करायचं आणि तेलाने ग्रीस करून घ्यायचं. फार तेल सोडायचं नाही, अगदी फक्त ग्रीस करून घ्या आणि फिश अरेंज करून घ्या. आणि त्यानंतर थोडंसं चमच्याने तेल आपण साईडने सोडून घ्यायचं. इथे फिश फ्राय करताना लक्षात असू द्या, तेल जास्त वापरायचं नाही. जास्त तेल घातला तर वरचं जे आपण कोटिंग पीठ लावलेलं आहे ते निघून जातं आणि त्यामुळे फिशला कुरकुरीतपणा येत नाही. त्यानंतर फिश आपल्याला अगदी बारीक गॅसवरच भाजून घ्यायचे असतात, म्हणजे आपला फिशला चांगला कुरकुरीतपणा येतो. तर दोन्ही साईडला अशा प्रकारे छान असे भाजून घ्यायचे. आणि तुम्ही बघू शकाल तर काय मस्त असा रंग आलेला आहे. कोकणमाठचा मसाला आपण वापरल्यामुळे त्याची नैसर्गिकता तुम्हाला कळलीच असेल की ते नॅचरल पद्धतीने बनवलेलं आहे, कारण रंग अगदी अप्रतिम आलेला आहे. या पॅकेटवर कोकणमाठचा कस्टमर केअर नंबर दिलेला आहे, तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करते. आणि तुम्ही बघू शकाल तर दोन्ही साईडला काय अप्रतिम अशा रंगावर आणि मस्त असे कुरकुरीत फिश आपले भाजून झालेले आहेत. तर इथे गरमागरम फिश कुरकुरीत असे भाजून खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर कोकणमाठच्या या मॅजिक फिश फ्राय मसाल्यामुळे आजची रेसिपी तर अतिशय जबरदस्त झालेली आहे. त्यामुळे तुमच्या एरियात जर का कुठे कोकणमाठ असेल तर तिथून अशा प्रकारचा मसाला नक्की घेऊन या आणि ट्राय करा. कोकणमाठमध्ये या व्यतिरिक्त फिश फ्राय मसाला, फिश मसाला, चिकन मसाला, मटन मसाला, व्हेजिटेबल मसाला असे बरेच छान छान मसालेच आहेत. सो ते घेऊन या आणि ट्राय करा, कारण इतका शुद्ध मसाला आपल्याला दुसरा कुठेच मिळणार नाही. अगदी घरगुती मालवणी पद्धतीने बनवलेले असे हे मसाले आहेत. जरूर ट्राय करा. आणि आजची रेसिपी कशी झालेली आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ज्या पद्धतीने तुम्हाला मी फिश फ्राय करायला सांगितलेले आहेत तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या घरातल्यांना सुद्धा अशा प्रकारचे फिश नक्कीच आवडतील. तर आजचा हा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद. अशा छान रेसिपीज आपण पुढच्या भागामध्ये पुन्हा भेटणार आहोत. पण तोपर्यंत जर का अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटी बेल येते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा. म्हणजे असं जेव्हा छान छान काही मी अपलोड करेन तेव्हा सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ, ही रेसिपी आवडली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये पटापट शेअर करा. खूप सारे लाईक्स करा, कमेंट्स करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यांना उपयुक्त पडेल अशी ही आजची माहिती होती. त्यामुळे हा व्हिडिओ खूप जितका शक्य होईल तितका शेअर करा, म्हणजे सगळ्यांनाच या माहितीचा उपयोग पडेल आणि या रेसिपीचा सुद्धा उपयोग पडेल. तर आजचा हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद. अशा छान रेसिपीज आपण पुढच्या भागामध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.